हॅलो फ्रेंड्स. हॅलो फ्रेंड्स. आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत कॅल्गरी शहरातलं जुनं अवशेष. ज्याचं नाव आहे रंडल रुइन्स. आणि कॅल्गरी हे शहर 1894 साली वसवलं गेलं आणि 1899 म्हणजे साधारणतः 5 वर्षांनी शहराला एका हॉस्पिटलची गरज लागली, तेव्हा ह्याचं बांधकाम झालं होतं. आता इथे फार काही शिल्लक नाही आहे आणि थोडेसे काही अवशेष आहेत, तर आपण ते बघूयात. रंडल रुइन्सचे स्थापत्य रोमेनेस्क्यू शैलीतील असून बांधकाम वाळुका दगडात केले गेले होते. त्या काळी इथे 35 बेडची कॅपॅसिटी होती व सोबतीला नर्सिंग होम आणि ऑपरेशन थिएटर सुद्धा होते. पुढे यात वाढ करून प्रसूती विभाग जोडण्यात आला. त्या काळातही इथे वीज, फोन आणि सिंगल बेलची सिस्टीम होती. पण आता इथे अवशेषांशिवाय काहीही शिल्लक नाही. मध्यवर्ती शहरात असून सुद्धा ही पुरातन वास्तू बघायला येणाऱ्या जाणाऱ्यांची वर्दळ नसते याचे आश्चर्य वाटले. इतिहासाचा मूक साक्षीदार असलेली ही वास्तू काळाच्या पडद्याआड जाण्याआधी आम्ही ती कॅमेऱ्यात आणि व्हिडिओत संरक्षित केली याचा आम्हाला आनंद झाला. कॅल्गरीमधील बऱ्याच लोकांना अपरिचित असलेली ही वास्तू तुमच्यासोबत व्हिडिओमधून शेअर करता आली याचाही आनंद झाला. वेळ मिळाला तर नक्की या इतिहासाच्या साक्षीदाराला भेट द्या आणि अशाच आगळ्या वेगळ्या जागेच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढे विसरू नका. धन्यवाद.